काँग्रेसच्या सर्व काँग्रेस पार्टीमध्ये असणाऱ्या सर्व काँग्रेस लोकप्रतिनिधींना काँग्रेसमधल्या लोकप्रतिनिधी काँग्रेसमध्ये असलेल्या सर्व सदस्यांना असं वाटतं की आता आम्ही काँग्रेसमध्ये राहून रिस्क घेतो आहे. त्यामुळं सर्वच लोक काँग्रेस सोडून चालले आहेत. राहुल गांधींनी याची धडा घेतला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि लोक राहुल गांधीच्या नेतृत्वाला रिस्क समजतात. राहुल गांधीचं नेतृत्व म्हणजे काँग्रेसला मातीमोल करणारं नेतृत्व आहे. राहुल गांधीचं नेतृत्व म्हणजे काँग्रेस पार्टी भुईसपाट होणार आहे आणि म्हणून काँग्रेसमधला प्रत्येक व्यक्ती हा रिस्क समजतोय काँग्रेसमध्ये राहणार. हिंदी में ठीक है, थैंक यू सर, हिंदी में